आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. प्रणालीच्या जिद्दीला बोरगावकरांचा सलाम. प्रणाली आता होणार डॉक्टर. बोरगाव येथे मराठा समाजाच्या वतीने करण्यात आला सत्कार. निपाणी तालुक्यातील बोरगाव येथे प्रणाली मोहन वासकर हिने आपल्या अपंगत्वावर मात करीत जिद्दीने येणाऱ्या संकटाला सामोरे जाऊन यश संपादन केलं आहे. प्रणाली आता डॉक्टर होणार असल्याचे प्रतिपादन निवृत्त मुख्याध्यापक श्री एस बी पाटील यांनी व्यक्त केलं. बोरगाव येथील समस्त मराठा समाज, जय शिवराय तरुण मंडळ व विविध नागरिकांच्या वतीनं तिच्या सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक महादेव उल्पे हे होते. प्रणाली हिची सरकारी कोट्यातून MBBSच्या पहिल्याच टप्प्यात वैद्यकीय शिक्षणासाठी निवड झाली आहे. समस्त मराठा समाजाच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन प्रणालीला गौरवण्यात आलं. ज्येष्ठ नागरिक बाळासाहेब भोसले, कुमारी श्रेया निकम, स्नेहा वासकर, MC उल्पे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. सत्काराला उत्तर देऊन प्रणालीने आभार मानले. या प्रसंगी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष मारुती निकम, विजय वासकर, बाबासाहेब निकम, अण्णासाहेब पवार, राजीव उरणकर, पुंडलिक डकरे, बाळासाहेब भोसले, शिवाजी डकरे, उमेश वासकर, उल्हास निकम, शिशिर सातपुते, मोहन वासकर, महादेव वासकर, अभय निकम, बंडा निकम, शिवाजी कदम, अण्णा वाघमोडे, अमित वासकर, गणेश वासकर यांच्यासह अन्य उपस्थित होते. मानकर न्यूजसाठी बोरगावहून शिवाजी भोरे. गव्हर्नमेंट कोट्यातून MBBSला सिलेक्शन झालं आणि त्याबद्दल मराठा समाज आणि जय शिवराय तरुण मंडळांना मी अभिनंदन त्यांचे करते. प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असते की आपली मुलं शिकून काहीतरी मोठं बनावं. तसंच माझ्या मम्मी पप्पांचं सुद्धा होतं आणि मी प्रयत्न करून त्याला यश मिळवलं. आणि मी इतर लोकांना सुद्धा सांगते की तुम्ही आपल्या मुलामुलींना सपोर्ट करा. त्या तुमच्या सपोर्टामुळेच ते पुढे जाऊ शकतात. कारण मला माझ्या मम्मीने इतका सपोर्ट दिला की त्यांच्यामुळेच मी इथंपर्यंत पोहोचले. मला त्यांना थँक्यू म्हणायचं आहे. मी एवढी लकी मुलगी आहे की मला माझे मम्मी पप्पा आजा आजी काका मावशी मामा मम्मी यांच्यासारखे सर्वजण भेटले. माझ्या या यशाला पोहोचण्यापर्यंत माझ्या आजी आजोबा काका मावशी मामा मामी दावणे सर आणि आमच्या पप्पांचे मित्र दावणे सर आणि ढंग अंकल यांनी सर्वांनी खूप मदत केली आणि त्या ते जर नसते तर मी इथेपर्यंत पोहोचलेच नसते. शुभेच्छा द्या, भरभरून तिला आशीर्वाद द्या. तिला जे शिखर गाठायचं आहे त्या शिखराला जाऊन पोहोचण्यासाठी तिला उत्साह येऊ देत, ती कष्ट करू देत आणि एक उत्तम पद्धतीचा डॉक्टर म्हणून पुन्हा कोरगाव नगरीमध्ये येऊ देत आणि आल्यानंतर पुन्हा तिचा डॉक्टर म्हणून सत्कार करायची संधी आम्हाला मिळू देत. आणि जमलेल्या माझे बहिणीनो आणि मित्रांनो, कष्ट केल्याशिवाय आपल्याला काही मिळत नाही. आम्हाला आता काय पाहिजे झालंय, कष्ट नसताना आम्हाला सगळ्या गोष्टी हव्या आहेत. आम्हाला कष्ट अजिबात नको आहे, कष्टाशिवाय आम्हाला सगळं हवं आहे. पण लक्षात ठेवलं पाहिजे, आपण कष्ट केल्याशिवाय आपल्याला काही मिळत नाही. तेव्हा हा तुम्हाला का बोलवलं या ठिकाणी, हे करायचं होतं ते तुम्हाला का बोलवलं? तर हिच्या आई वडिलांनी, हिच्या आजी आजोबांनी तिला जसं प्रोत्साहन दिलं, तसं तुम्ही सुद्धा तुमच्या पाल्यांना, तुमच्या मुलांना त्या प्रकारचं एक प्रोत्साहन देत चला. कितीही कठीण परिस्थिती दिली आली तरी सुद्धा मुलांना शिक्षणापासून वंचित करू नका आणि त्यांना पुढचे भवितव्य घडवण्यासाठी त्यांना मदत करा. You success in her career. She is very hard worker student. We should take to inspiration from her.
and bring the Maratha society forward. Thank you all of you. Jai Bharat.